नमस्कार. नौदल दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मी कमांडर निनाद फातर्फेकर तुमचं स्वागत करतो. नेव्ही डे साठी आपण एक स्पेशल चर्चा आयोजित केलेली आहे आणि त्या चर्चेचं नाव आहे भारतीय नौदलावर मराठा आरमाराचा प्रभाव. या चर्चेसाठी आज आपल्याबरोबर आहेत कमोडोर डॉक्टर श्रीकांत केसनूर. नमस्कार केसनूर साहेब. नमस्कार. कमोडोर केसनूर एक नेव्ही अधिकारी होते आणि आता सेवानिवृत्त झाल्यानंतर ते एक विशेषज्ञ आहेत. आपल्याबरोबर आणखीन आहेत श्री प्रतीश खेडेकर. नमस्कार प्रतीश. नमस्कार सर. प्रतीश मराठा आरमारावर एक विशेषज्ञ आणि अभ्यासक आहेत. तर आजच्या चर्चा आपण आता सुरू करूया. माझा पहिला प्रश्न आहे कमोडोर केसनूर साहेबांना. कमोडोर केसनूर साहेब, 4 डिसेंबर हा नौदल दिवस किंवा नेव्ही डे साजरा केला जातो. ह्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि ह्या वर्षी असं ऐकण्यात आलं आहे की हा दिवस सिंधुदुर्ग इथे साजरा होणार आहे, तर ते का? सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. माझं मराठी एवढं चांगलं नाही आहे, तर मी माझं मत जे आहे ते इंग्लिशमध्ये मांडणार. कमांडर फातर्फेकर, 4 डिसेंबर जे आहे इट इज सेलिब्रेटेड एज नेव्ही डे बिकॉज ऑफ द फॅन्टॅस्टिक ग्लोरियस एक्सप्लॉइट्स ऑफ इंडियन नेव्ही इन द 71 वॉर. आम्ही कराचीवर अटॅक केलो, ईस्ट पाकिस्तानवर अटॅक केलो आणि खूप ॲक्शन केलो अरेबियन सी आणि बे ऑफ बेंगॉलमध्ये. सो बिकॉज ऑफ दॅट वी वेर एबल टू नॉट ओनली टेक सिग्निफिकंट पार्ट इन द वॉर, but that led to the surrender of Pakistan with more than 90,000 prisoners of war. After that, आम्ही 4 डिसेंबर also आम्ही कराचीवर अटॅक केलं ऑप ट्रायडंट म्हणून, टू अँकर इन दॅट अँड सेलिब्रेट अवर एक्सप्लॉइट्स. तो आम्ही नेव्ही डे असं सेलिब्रेट करतो 4 डिसेंबरला. पण हे वर्ष जो आहे ते स्पेशल आहे. नॉर्मली आम्ही मुंबई, विशाखापट्टणम असं करतो. This year we are going to Sindhudurg because this year is special year. It is the 350th year of the coronation of Chhatrapati Shivaji Maharaj. आणि because Chhatrapati Shivaji Maharaj हे खूप एक inspiration आहे for the Indian Navy. It was perfect for Indian Navy to celebrate its Navy Day, commemorating and celebrating Chhatrapati Shivaji Maharaj. Also, this is in line with recent government directives that Navy Day must move out of Delhi and go closer to the people and be celebrated in other places. So there is really काय म्हणतो एक एक्साइटिंग शो आहे सिंधुदुर्गमध्ये, ते मी नंतर सांगतो तुम्हाला. बरं, तर आपण आता प्रतीशकडून ऐका. तुम्ही आम्हाला मराठा आरमाराबद्दल काय सांगू शकाल? नक्की. 1646 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात केली. त्यावेळी त्यांचं वय होतं 16 वर्ष. बऱ्याच लढाया करून त्यांनी पुण्यातील 12 मावळ एकवटून आणले, अजून प्रांत जिंकले. 1656 साली स्वराज्याचं आणि जावळीचे मोरे यांचं युद्ध झालं. जावळी हा प्रांत जो आहे तो आहे वाईपासून आजच्या रायगड महाडच्या भागापर्यंत. आणि या प्रांताचं एक महत्त्व असं आहे की ज्या माणसाची सत्ता जावळी प्रांतावर आहे त्याची सत्ता उत्तर कोकणावर आहे, आणि ज्याची सत्ता उत्तर कोकणावर आहे त्याचं साहजिकच सत्ता समुद्रावर सुद्धा असते. जावळी प्रांत जिंकल्यानंतर महाराजांचा संबंध जंजिराच्या सिद्धीसोबत आला. आजचं जे दंडाराजपुरीजवळ जो जंजिराचा किल्ला, जो बऱ्यापैकी एक मोठं प्रेक्षणीय स्थळ झालेलं आहे, तेच हे जंजिराचं जलदुर्ग. हा जलदुर्ग त्यावेळी जंजिराच्या सिद्धीच्या अधिपत्याखाली होतं. त्याची एक मुख्य राजधानी म्हणून होती. आणि हा जंजिराच्या सिद्धी बिजापूरच्या आदिलशहाचा मांडलिक होता. शिवाजी महाराजांचं हे जे स्वराज्य स्थापनेचं हे जे युद्ध होतं ते अर्थातच आदिलशहाच्या विरोधात होतं. एका प्रकारचं बंडसुद्धा म्हणू शकतो आपण. जंजिराच्या सोबत हे जे त्यांचे युद्धाचे जे संबंध सुरू झाले त्यावरून त्यांच्या एक लक्षात आलं की आता आपल्याकडे आरमार किंवा नौदल हे असल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, गत्यंतर नाही. याच्या पुढच्याच वर्षी 1657 साली 24 ऑक्टोबर या दिवशी महाराजांनी
कल्याण आणि भिवंडी ही जोड शहरं जी मुंबईच्या उत्तरेला आहे, ही 2 शहरं जिंकली. दिवस होता अश्विन शुद्ध द्वादशी, दिवाळीचाच दिवस. आणि या शुभ दिवशी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी स्वतंत्र केले आदिलशाहीतून. याच कल्याण शहराच्या शेजारी महाराजांनी दुर्गाडी नावाचा एक जलदुर्ग बांधला. हे मराठा आरमाराची पहिलं जलदुर्ग आहे, फर्स्ट नेव्हल फोर्ट ऑफ द मराठास. आणि याच्याच संरक्षणेखाली महाराजांनी पहिल्यांदा आरमार उभारणीचा प्रयत्न केला होता. सुरुवातीला हा प्रयत्न त्यांनी शेजारच्या वसई प्रांतातील जे पोर्तुगीज कामगार होते किंवा हाफ इंडियन हाफ पोर्तुगीज कामगार जे होते, टोपाज म्हणतात बरेच लोक त्यांना, यांच्या मदतीने सुरू केलं होतं. साधारण 20 गलबतं काहीतरी बांधताना एका पत्रातून आपल्याला उल्लेख सापडतो. पण नंतर महाराजांना हेही समजलं की आपण प्रत्येक वेळी परकीयांच्या मदतीने आरमार्स बनवू नाही शकत, आपल्याला स्वतःचं एक शिपबिल्डिंगसुद्धा पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी इतर प्रांतही जिंकले आणि तिथे सुद्धा नवीन नवीन शिपबिल्डिंगचे कारखाने उभे केले. उत्तम उदाहरणं आहेत, रत्नागिरी आहे, मालवणचा सिंधुदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे, खांदेरी उंदेरीच्या दक्षिणेला जो कुलाब्याचा किल्ला आहे, जो मुंबईचा कुलाबा नव्हे तर अलिबाग शेजारचा जो कुलाबा किल्ला आहे तो, इथे शिपबिल्डिंग सेंटर्स उभे केले. आणि या आरमाराच्या मदतीने त्यांनी कोकणाच्या व्यापाराला एक नवीन संरक्षण दिलं. यापूर्वी काय होत राहायचं की पोर्तुगीज जे होते ते समुद्रावरती सुप्रीम होते, तर त्यांच्याकडून परवाना, ते लोक त्याच्यासाठी एक कारताज म्हणून शब्द वापरायचे, तर हा कारताज घेतल्याशिवाय कोकणातला कोणताही व्यापारी समुद्रावर व्यापार करू शकत नव्हता. म्हणजे तो एका प्रकारे तो गुलामच होता पोर्तुगीजांचा. पण महाराजांनी कोकण जेव्हा स्वतंत्र केलं तेव्हा ते पहिले असे शासक होते ज्यांनी कारताजाची सिस्टम धुडकावली आणि स्वतःहून आपल्या व्यापारी समाजाला जे समुद्रावरती व्यापार करतात त्यांना संरक्षण प्रोव्हाइड केलं. तर एक लढाऊ नेव्ही नव्हे तर एक आपण अशा प्रकारे नेव्हीचा जो शब्द आहे मरीटाईम प्रॉस्पेरिटी थ्रू मरीटाईम सिक्युरिटी, ह्याचं जे मूळ मंत्र आहे ते कुठेतरी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वातून आपल्याला दिसून येतं. पुढे हे आरमार इतकं वाढलं की त्याच्यासाठी एक प्रॉपर सिस्टम, एक प्रॉपर इन्स्टिट्यूशनसुद्धा एस्टॅब्लिश करण्याची गरज पडली. साधारण 5 स्वतंत्र आरमारं मराठ्यांचे होते. एक आरमार आपल्याला स्वतः पेशव्यांच्या अखत्यारीत दिसतं, एक आरमार आपल्याला पेशव्यांच्या आंग्रेंच्या अखत्यारीत दिसतं. जे साताऱ्याचे जे छत्रपती होते त्यांचे जे एक कॉम्पिटिटर छत्रपती जे झाले करवीरला, कोल्हापूरला, त्यांचं स्वतःचं एक आरमार राहिलं जे सिंधुदुर्गला आहे बाय द वे. असे वेगवेगळे 5 स्वतंत्र आरमारं महाराजांच्या एस्टॅब्लिश्ड आरमारातून निर्माण झाले आणि त्यांनी समुद्रावरती परक्यांना कसं लढा द्यावा, परक्यांशी कसा लढा द्यावा याचं एक तंत्र आपल्याला दाखवलेलं आहे. आणि याच्यामध्ये असे बरेच सोनेरी पानं आहेत. विशेष करून नंतरच्या काळामध्ये 1754ची एक गोष्ट आहे. डचांचं एक 3 मोठी जहाजं होती, विमेनम, व्रीड आणि जकात्रा. ही ईस्ट इंडियामन जातीची जी जहाजं असतात ही साधारण वॉरशिपसारखीच तयार असतात आणि अशा त्या जहाजांवरती मराठ्यांनी हल्ला केलेला होता. पण महत्त्वाचं हे नाही की मराठ्यांनी हल्ला केला, यावेळी मराठ्यांची जी फ्लॅगशिप होती ती ईस्ट इंडिया कंपनीची एकेकाळी फ्लॅगशिप होती, त्याचं नाव होतं रिस्टोरेशन. ती शिप कधीतरी एकेकाळी तुळाजी आंग्रेंनी कॅप्चर केली होती आणि त्याला मराठा नेव्हीचं फ्लॅगशिप बनवलं होतं. तर असा एक सोनेरी आणि दैदिप्यमान इतिहास आपल्या मराठा आरमाराला आहे आणि याच्यातून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. याचसाठी यावर्षीचा हा आपला प्रपंच आहे. खरंच. माझा दुसरा प्रश्न आहे कमोडोर केसनूर यांना. तर आजची इंडियन नेव्ही म्हणजे भारतीय नौदल हे मराठा आरमारपासून कुठल्या पद्धतीने प्रेरणा घेते? खूपच प्रेरणा घेतलं आहे. विशेषतः ऑफकोर्स छत्रपती शिवाजी महाराज आणि सरखेल कान्होजी आंग्रे ह्यांचे कर्तव्य म्हणा ते महत्त्वपूर्ण आहे. ह्यांनी सांगितलं, फर्स्ट वी आर टॉकिंग ऑफ शिप बिल्डिंग, इंडिजिनस शिप बिल्डिंग जे आहे. यू कांट क्रिएट अ नेव्ही विदाउट बिल्डिंग युअर ओन शिप्स.
So that is one of the biggest lessons that Marathas gave us. दुसरं म्हणजे जे कोरिलेशन आहे ट्रेड, इकॉनॉमिक प्रॉस्परिटी आणि सिक्युरिटीमध्ये, ते पण दिसून आलं मराठा आरमारमध्ये. शिवाजी महाराज had almost 400 ships, about 200 warships and about 200 merchant ships. So that was the strength of his armor, his navy. जे इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी आणि मॅरीटाईम सिक्युरिटीचा एक संबंध जो आहे ते दिसलं पडतं इन द मराठा नेव्ही. थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट जो आम्ही म्हणतो रॉ करेज, फायटिंग, टॅक्टिक्स, द मराठा नेव्ही was technologically little inferior because the Europeans had lot of latest scientific innovations. Despite that, the kind of guerrilla tactics they used to come, shallow water tactics and defeat. Sarkel Kanoji Angre was undefeated throughout. So we draw great inspiration from his courage. I mean, look for example Khanderi 1718 जो गवर्नर बून म्हणून होते in Bombay. He led a 2,000 strong expedition just against 300 people in the Khanderi fort and they defeated, he was forced to retreat. Or 1721 when Portuguese and British together got together to fight the Marathas, but the Marathas remained undefeated. So जे raw courage आहे आणि tactics आहे, we are inspired by that too. So that is why we have named, if you remember, the most important base in Bombay, we call it as INS Angre. आणि आमचं जे foremost engineering college आहे लोणावला, we call it INS Shivaji. And then of course close here in Mumbai we have INS Tanaji in Mankhurd. And you will remember ki ek INS Sindhudurg म्हणून एक जहाज पण होता. And now we have INS Mumbai named after this very city. So we draw inspiration in very many ways. आणि एक आम्ही एक स्टेटक्राफ्ट ते पण आहे. इफ यू डोंट माइंड मी एक सेंटेन्स वाचतो त्याचं की किती विजनरी होते हे मराठा. ते रामचंद्र अमात्य who was a statesman in the Maratha court. He said आरमार हे एक स्वतंत्र राज्यांगच आहे, ज्याचा आरमार त्याचा समुद्र, ज्याचा समुद्र त्याचा राज. The navy is an independent department of the government. One who has a strong navy has the sea, and one who has the sea is supreme on land. So this I think is very, very visionary, and that is what inspires. And you are aware, last year when the navy changed its ensign, we had the court symbol of Chhatrapati Shivaji Maharaj in our naval ensign. So खूपच प्रभाव आहे, and they are an inspiration. The Maratha Navy is an inspiration to the Indian Navy. तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30 ह्या नेव्ही डेला आपण सिंधुदुर्गमध्ये काय काय आयोजित करणार आहोत. आणि प्रतीशला प्रश्न असा आहे की कोकणातली लोक किंवा तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातली लोक ह्या कार्यक्रमात समारंभाला कसा प्रतिसाद देतील. खूपच उत्तम प्रतिसाद येणार आहे त्यांचा, विशेष करून मालवण आणि मालवणच्या जनतेचा. सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं एक देऊळ आहे, जिथे आजही रोज पूजा अर्चा होते. जे करवीरचं छत्रपती घराणं आहे तिथून आजही तिथे वार्षिक जी नेमणूक आहे, एक अमाऊंट जी असते राजेशाही काळापासून जी चालत आली आहे, ती आजही पारंपरिक रीतीने त्यांना चढवली जाते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे मालवणच्या लोकांसाठी एक आराध्य दैवतच आहेत. त्यांच्यासाठी याहून मोठा आनंदाचा दिवस नसणार. तिकडचं आरमार तर तिकडची लोक ती पारंपरिक आजही सांगतात की आमचे पूर्वज छत्रपतींच्या आरमारात होते.
ते बऱ्याच वेळा किल्ल्यावरून अशा अशा जागासुद्धा दाखवतात की इथे इथे अमुक अमुक शत्रूची होडी आम्ही डिस्ट्रॉय केली होती. आजही अशा जागा दाखवल्या जातात. आजही तो एक सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी जो पूजेचा दगड होता, मोर्याचा धोंडा बोलतात त्याला, तो आजही तिथे आहे, तेही दाखवलं जातं. त्यामुळे महाराज त्यांच्यात आहेत आणि त्यांच्यासाठी याहून मोठा दिवस नसणार. पहिल्यांदा म्हणजे खूप पूर्वी असं असायचं की रिक्रुटमेंट बऱ्यापैकी रत्नागिरी जिल्हा म्हणजे आजचा रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही याच्यामधून खूप होत असे. पण नंतरच्या काळामध्ये आपले रस्ते खराब असल्यामुळे त्याच्यामुळे रिक्रुटमेंट जी लोकल रिक्रुटमेंट होती ती आत्ता तशी नाही राहिली आहे. याच्यामुळे आता परत आय होप सो की परत कोकणातली लोक परत नेव्हीमध्ये तेवढ्या जोमाने जातील. I hope so too. Yes. Because in answer to your question, there is going to be a very impressive demonstration. The Navy is sending its fleet ships. The ships will be demonstrating. Latest naval aircraft will be there. So there will be an air show. Marine commandos जे आहे ते पण display करणार त्यांचं. And in addition to that, there will be some fireworks. There will be a very, very exciting display. I understand that Honorable President, Honorable Prime Minister and all the VVIPs are coming. The Navy is hosting and मला वाटतं की this is going to be a big bang show. But Ninad, I wanted to ask you की you are also an expert on shipbuilding. तर थोडं हे शिप बिल्डिंगवर तुम्ही पण तुमचं टिप्पणी थोडा ठेवा. शिप बिल्डिंग म्हणजे नौका बांधणी हा मुंबईत चालू असलेला सर्वात जुना उद्योग आहे. बॉम्बे डॉकयार्ड म्हणजे आज जे नेवल डॉकयार्ड आहे तिकडे हा उद्योग चालायचा आणि त्याचं 1735 साली स्थापना झाली होती. आणि बॉम्बे डॉकयार्डमध्ये 400पेक्षा जास्ती नौका बांधल्या गेल्या ज्या जगाच्या पाठीवर कानाकोपऱ्यात जाऊन तिकडे पसरल्या होत्या. आणि आजही माझगाव डॉक लिमिटेड म्हणजे MDL जे आहे जे आधुनिक नौका आणि पाणडुब्या बांधतात. तर हा सर्वात जुना उद्योग आहे मुंबईत जो अजूनपर्यंतही चालू आहे. And this in a way is also inspired. Yes. Of course setup may be British. Yes. पण inspiration जे आहे हो. that would be from the Marathas certainly. Yes. And I think the first Mumbai was actually a Gurab design of the Marathas as Yes, far as yes. Yes, it was known as the Bombay Grab. Bombay Grab. Bombay Grab. That was the first ship. Ship. म्हणजे 1736 साली बांधली गेली बॉम्बे डॉकयार्ड मध्ये. ती पहिली शिप त्याचं नाव होतं द बॉम्बे ग्रॅब. Bombay Grab. आणि ती मराठा डिझाईन वरून त्यांनी प्रेरणा घेतली होती. So I think there is much to look forward to. I would like to tell all the viewers सगळे प्रेक्षकांना की हे लाईव्ह आहे दूरदर्शनवर नेव्ही यूट्यूब चॅनलवर 4 डिसेंबरला आणि बघा तुम्ही. प्लीज सी द नोटिफिकेशन अँड सी द शो. इट विल बी मॅग्निफिशंट. प्रतीश, मला तुम्हाला एक विचारायचं होतं. मराठा आरमारच्या ऑर्गनायझेशनबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगू शकाल का? नक्की. सुरुवातीला जेव्हा आरमार स्थापित झालं अर्थातच जहाजांची संख्या कमी होती त्यामुळे एका सिंगल युनिटमध्येच होतं ते. या युनिटला मराठ्यांनी सुबा असं नाव दिलं होतं कारण मराठे हे देशावरून आलेले होते. देश आणि घाट उतरून समुद्राशी त्यांचा संबंध आलेला होता. त्यामुळे साधारणपणे जी त्यांची मिलिटरी ऑर्गनायझेशन होती तीच साधारण त्यांनी रिपर्पज केली होती आरमारासाठी. त्यामुळे आपल्याला सुबा हा शब्द फ्लीट या अर्थाने आपल्याला दिसतो. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सुरुवातीला जरी एक सुबा होता तरी 1680मध्ये जेव्हा त्यांचं निधन झालं त्या काळापर्यंत मराठ्यांचे 2 सुबे होते. समकालीन बखरकार जे आहेत आणि महाराजांच्या दरबारातले जे एक कर्तृत्ववान व्यक्ती होते कृष्णाजी अनंत हिरेपारखी, त्यांना सभासद म्हणतात आणि त्यांनी लिहिलेली जी बखर आहे त्याला सभासद बखर म्हणतात. त्यांनी असं लिहून ठेवलं की प्रत्येक आरमारामध्ये 200 जहाजं होती. साधारणपणे इतिहास तज्ज्ञांचा कयास असा आहे की हे वॉरशिप्स
आणि मर्चंट शिप्स हे दोन्ही एकत्र धरून 200 असं त्यांनी आकडा सांगितलेला आहे. पण याहून मोठी गोष्ट शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांच्या काळात घडते. संभाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी पूर्ण नेव्ही रिऑर्गनाईज केलेली आहे. 1682 पर्यंत आपल्याला हे 2 सुबे आपल्याला साधारणपणे दिसतात. त्यांचे सुभेदार मायनाक भंडारी आणि दौलत खान असे 2 आहेत. तर मायनाक भंडारी हे रत्नागिरीचे भंडारी समाजातले होते आणि दौलत खान यांचं बॅकग्राऊंड जरी माहीत नसलं तरी नावावरून आपल्याला समजतं की ते मुस्लिम समाजातले होते. हे 2 आपल्याला 1682 पर्यंत म्हणजे संभाजी महाराजांच्या अर्ली काळापर्यंत आपल्याला दिसतात. त्यानंतर संभाजी महाराजांनी पूर्ण नेव्ही रिऑर्गनाईज केली आहे. 200 जहाजांचा जो आकडा आपल्याला दिसतो तो त्यांनी पूर्णपणे डिवाईड केला आणि 5 इंडिपेंडंट सुबे बनवले. पूर्वी महाराजांच्या काळामध्ये कसे होते ते 2 सुभेदार होते आणि ते डायरेक्टली रिपोर्ट करायचे पेशव्यांना किंवा छत्रपतींना. संभाजी महाराजांनी जे रिऑर्गनायझेशन केलं त्यात हे 5 सुबे होते, 5चे सुभेदार होते आणि हे सुभेदार एक नवीन पोस्ट बनवली गेली, सर सुभेदार. जर आपण आजच्या भाषेत म्हणू तर ग्रँड ॲडमिरल आपण बोलू शकतो किंवा ॲडमिरल ऑफ द फ्लीट बोलू शकतो. त्या रँकचा एक ऑफिसर त्यांनी नवीन क्रिएट केला आणि त्यांच्या हाताखाली हे पूर्ण आरमार सोपवलेलं आहे. सर्वात जुना उल्लेख जो सर सुभेदाराचा आपल्याला दिसतो ते आहेत गोविंददास जाधव. त्यांच्यानंतर सिदोजी गुजर आले आणि सिदोजी गुजरनंतर आपल्याला सर्वांना सर्वश्रुत असे कान्होजी आंग्रे सरखेल आले. ऑर्गनायझेशनल वाईज या प्रत्येक सुब्यामध्ये 5 गुराबं आणि 15 गलबतं होती. तर सरासरी 20-21च्या आसपास अशी जहाजं एका सुब्यामध्ये असायची. प्रत्येक गलबतावरती 3 प्रकारचे केडर असायचे. एक असतो खलाशी, दुसरा असतो धारकरी ज्याला आपण सोल्जर असं म्हणू, आणि तिसरे असतात तोपची कॅननियर्स. यातले साधारणपणे खलाशी हे कोकण किनाऱ्यावरती जे सागरी समाजातील आहेत, कोळी, आगरी, भंडारी, दालदी या समाजातील आपल्याला भरपूर दिसतात. जे धारकरी होते ते बऱ्यापैकी जुने एस्टॅब्लिश जे मराठाज होते कोकणातले त्यांच्यातले आपल्याला दिसतात जास्त करून. आणि कॅननियर्ससाठी त्या काळात जे रेनेगेड्स होते, पोर्चुगीज रेनेगेड्स म्हणू किंवा ब्रिटिश रेनेगेड्स म्हणू, त्यांच्या हाताखाली तयार झालेली जी माणसं होती ते होते कॅननियर्स म्हणून. बंदा रुपया प्रसारण सोमवार मंगळवार सकाळी 9 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर. बंदा रुपया. बिसाइड्स दिस प्रत्येक सुब्यासाठी एक स्पेशल बेससुद्धा असायचा. आपल्याला हे बेस आता बऱ्यापैकी परिचित आहेत. सुवर्णदुर्ग झाला, विजयदुर्ग आहे, जो सरसुभेदारांचा जो हेडक्वार्टर आहे तो आहे अलिबाग जवळचा कुलाबा किल्ला तो आहे. आणि सगळीकडे शिप बिल्डिंग आणि शिप रिपेअरिंग याची फॅसिलिटी दिलेली होती. आपल्याला आजही विजयदुर्गला आणि अलिबागच्या कुलाबा किल्ल्याला ड्राय डॉकची फॅसिलिटी दिसते जी मराठ्यांनी त्याकाळी मेंटेन केली होती. ऑब्व्हियसली ही टेक्नॉलॉजी त्यांनी वेस्टर्नर्सकडून घेतलेली नाही आहे, कारण अजिबात साम्य दिसत नाही. जे आपल्याकडे जे लॉक्सची सिस्टम असते आज ही जी मुंबई डॉकयार्डला आहे ड्राय डॉक्समध्ये तशी सिस्टम नाही आहे. तर ती जुनी पारंपरिक पद्धतीने वाळूचे जे बोरी बनतात त्याने एक डॉक बनवून त्याचा दरवाजा एक बनवला जायचा तात्पुरता. त्या प्रकारचे असे ड्राय डॉक्स होते त्या काळात. आणि या ड्राय डॉक्समध्ये साधारण 500 टनापर्यंतची जी जहाजं होती त्यांची बिल्डिंगसुद्धा होत असे किंवा रिपेअरिंगसुद्धा होत असे. बिसाइड्स दिस मराठ्यांमध्ये एक विशेष होतं की ते होतं त्यांचं डिफेन्सिव्ह आर्किटेक्चर, नेव्हल डिफेन्सिव्ह आर्किटेक्चर. तर एव्हरी सी फोर्ट ज्याला मराठी जलदुर्गसुद्धा म्हणतात आणि बऱ्याच वेळा आपल्याला जंजिरे हा शब्दसुद्धा दिसतो ऐतिहासिक डॉक्युमेंट्समध्ये. या प्रत्येक किल्ल्यावरती एक हवालदार असायचा. जनरली आपण त्याला किल्लेदार बोलतो, बट ॲक्च्युअल टर्म आहे हवालदार. त्याच्या हाताखाली सबनीस असतो, अकाउंट्स पाहणारा, आणि एक कारखानीस असतो, हु इज एसेन्शियली द क्वार्टर मास्टर ऑफ द फोर्ट.
आणि या फोर्ट्सच्या थ्रू पूर्ण नेव्हीला त्या फ्लीटला लॉजिस्टिकल सपोर्ट्स मिळत असे. सो नॉट ओनली फॉर द सेफ्टी ऑफ द ॲक्च्युअल सेलर्स ऑफ द शिप बट ॲज वेल ॲज प्रोव्हाइडिंग लॉजिस्टिकल सपोर्ट टू द शिप्स. या अनुषंगाने हे सी फोर्ट्स मेंटेन व्हायचे. दे ऑल्सो ॲक्टेड ॲज द बेस ऑफ मरीटाईम एक्सपेडिशन्स. त्यातली एक मेरीटाईम एक्सपेडिशन आहे, आय होप सर त्याच्यावरतीच नक्कीच सांगतील आपल्याला. तर अशा प्रकारे मराठ्यांचं हे एक ऑर्गनायझेशन होतं. विषय ॲक्च्युली खूप खोल आहे आणि आपल्याला तितकं खोलात जाता येणार नाही. बट आय होप आता केसनूर सर आपल्याला बसरूबद्दल सांगतीलच. कोमोडो केसनूर सर, तुम्ही स्ट्रॅटेजी आणि टॅक्टिक्स ह्याचा उल्लेख केला, त्याच्याबद्दल तुम्ही जरा आणखीन जरा आम्हाला सांगा. You see, the impressive part जे आहे about the Marathas, as I said, they were visionary. So they would think in terms of the best usage of this armor. One of the earliest examples was 1665. The Maratha armor is just 7 years old. Prati said that it was set up in 58. And Chhatrapati Shivaji Maharaj launched an expedition to Basrur in South Karnataka near Mangalore, and that had soldiers taken. It was a successful expedition. So आम्ही जो म्हणतो amphibious expedition, an expedition taking soldiers by the sea, this was done by the Maratha Navy in 1665, a very successful one. Also Chhatrapati Shivaji was good at what we call as the navy sweeps. Take your fleet across the enemy port and show them the size of your strength. So he would sail sometimes past Mumbai, past this one, up to Surat, past Vengurla, showing the Dutch, showing the English, showing the Portuguese, showing the Mughals the size of his fleet. So that is one way of flag showing or power projection, what we say today. So he was very, very intelligent at that. And then of course towards the end of his time, unfortunate demise, he captured Khanderi, which was at the mouth of British harbour. Mumbai was with the British. So that was an important thorn in the British neck. And then when we talk of Sarkhel, of course there are a lot of chapters in between, but in interest of time, when we talk of Sarkhel, Kanoji Angre, his tactics were outstanding. You know, for example, if there is no wind, you know, the galvarts would tow the grubs up to a certain distance, and then the grubs would be unleashed on the unsuspecting British. So what we say, encirclement, thrust and parry. Kanoji Angre was a master of this. You know, guerrilla tactics, encirclement, thrust, parry. The defense of Khanderi with lesser troops, they used intelligent use of guns. They didn't have ammunition. The amount of ammunition Britishers had was much more. Intelligent use of ammunition, use of stones, you know, improvising on what you had. The Marathas were great masters, and he talked of the kartas of the Portuguese. The Marathas introduced their own version called the Dastak, and that is also a big statement you are making. Ki if you want to use the seas, you must have our passport and not of any Firangi. So I think strategically and tactically तिथे पण खूप लेसन्स आहे आम्हाला घ्यायला. थँक्यू. ह्या नेव्ही डेला बरंच काय आपल्याला बघण्यासारखं आहे. कोमोडोर केसनूर सर आणि प्रतीश, तुम्ही आलात, ही मौल्यवान माहिती आमच्याला सांगितली, त्याच्यासाठी दूरदर्शनतर्फे मी तुमचे हार्दिक आभार मानतो. आमचं पण आभार. थँक्यू सर.